गुड मॉर्निंग चिल्ड्रन, हाउ आर यू ऑल? कैसे हो आप सब लोग? यस, इन द प्रीवियस क्लास आई टोल्ड यू अबाउट मात्रा के बारे में। मैंने आपको बताया था मात्रा के संबंधित अक्षर को मैंने आपको क्या कराया था, लिख कर दिया था अ से अह तक। और उसके बाद मैंने क्या कहा कि चंद्र बिंदु और क्या बिंदु और विसर्ग अक्षर के बारे में भी आपको मैंने बताया है। So I told you I will take a next class lesson. So if you are not your textbook means you have to come to school and take your textbook. 9 textbook one there. All of them schooli one tagond hogbeku. So ashtanga inna yaru tagond hogilla. Only two children they took textbook. So I will take next onwards your Hindi lessons. I will start next onwards. So today I will tell you a little bit of introduction of a textbook. So textbook in my introduction here then nimge. So before that I want to tell you. So I hope all did your homework. Homework kar maadidini anta ankoidini. So if you are done your homework, so come to school and show your homework. So if you are not okay or comfortable to come to school means you have to send your book with your parent. So now you are elder, you can come, but some can't, then you have to send textbook with your or notebook with your parents. अपने parents के पास क्या करना है कि अपना notebook को भेजना चाहिए. Yes, मतलब homework मार दो, सुनने notebook कोटे class पे भी, मतलब school अरे textbook बनी जाए, बंद textbook का ना collect मारी. हो दा? So अदनंतर ನಿಮಗೆ ನಾನೇನು ಹೇಳಿದೆ, ಬಾರಹ ಖಡಿಗಳ ಬಗ್ಗೆನೂ ಹೇಳಿದ್ದೆ. ಮೊದಲು ಮೇಲೆ ಆಪ್ಕೋ ಬಾರಹ ಖಡಿಗೆ ಬಾರೆ ಮೇ ಭೀ ಆಪ್ಕೋ ಮೇಲೆ ಕ್ಯಾ ಕ್ಯಾ ಹೇ ಬತಾಯಾ ಹೇ. ಸೊ ಬಾರಹ ಖಡಿ ಭೀ ಆಪ್ಕೋ ಕ್ಯಾ ಕರ್ನಾ ಹೇ ಕಿ ಪಹಲಾ ಅಕ್ಷರ ಸೇ ಲಾಸ್ಟ್ ಅಕ್ಷರ ತಕ್ ಆಪ್ಕೋ ಬಾರಹ ಖಡಿ ಏಕ್ ಬಾರ್ ಲಿಖನಾ ಹೇ. ಪಹಲಾ ಅಕ್ಷರ ಮೀನ್ಸ್ ಕ ಸೇ ತ್ರ ಜ್ಞ ತಕ್ ಆಪ್ಕೋ ಕ್ಯಾ ಕರ್ನಾ ಹೇ ಕಿ ಬಾರಹ ಖಡಿ ಕೋ ಲಿಖನಾ ಹೇ ಫಾರ್ ಅ ಪ್ರಾಕ್ಟಿಸ್ ಪರ್ಪಸ್. ಸೊ ನೆಕ್ಸ್ಟ್ ವಿ ವಿಲ್ ಮೂವ್ ಟು ಹಿಂದಿ नंबर के बारे में आपको मैं आज जानकारी दूंगी. यस yes, हम जैसे ये क्या है, ये 1 2 3 हम लिखते हैं ना, ये कौन सा नंबर है, ये कौन सा भाषा की नंबर है, कोई किसी को पता है? व्हेन वी आर राइटिंग कन्नड़ा, व्हेन वी आर राइटिंग हिंदी, व्हेन वी आर राइटिंग इंग्लिश, वी विल यूज दिस नंबर ओनली. यस, हम यही नंबर क्या करते हैं कि यूज करते हैं, बट इट इज एग्जैक्टली विच नंबर, इट इज अ इंग्लिश नंबर इट इज. ये क्या है कि इंग्लिश नंबर है. ये पता है ना आपको कन्नड़ा में कैसे लिखते हैं हम, ये क्या है, 1 2 3 4 5 सॉरी 1 2 3 4 5. सो इदेनो कन्नड़ा नंबर ಹೌದಲ್ಲ. ಸೊ ಲೈಕ್ ದಿಸ್ ಓನ್ಲಿ ಹಿಂದಿ ಆಲ್ಸೋ ನಂಬರ್ ಇಸ್ ದೇರ್, ಇನ್ ಹಿಂದಿ ಆಲ್ಸೋ ದೇರ್ ಆರ್ ನಂಬರ್ ಸಿಸ್ಟಮ್ ಇಸ್ ದೇರ್. ಸೊ ಇಫ್ ಯು ನೋ 1 to 10 ಏಕ್ ಸೇ ದಸ್ ತಕ್ ಆಪ್ಕೋ ಪತಾ ಚಲೇಗಾ ತೋ ಆಪ್ ಸಬ್ ನಂಬರ್ ಲಿಖ್ ಸಕ್ತೆ ಹೋ. ಎಸ್, ಇನ್ ನಂಬರ್ ಸಿಸ್ಟಮ್ ದೇರ್ ಆರ್ ಓನ್ಲಿ 10 ನಂಬರ್ಸ್ ಆರ್ ದೇರ್. 10 ನಂಬರ್ ಇರುವುದು, 10ಕ್ಕಿಂತ ಜಾಸ್ತಿ ನಂಬರ್ ನನಗೂ ಹೇಳಿ. ಹೌದಲ್ಲ. ಸೊ ಫಾರ್ ಎಕ್ಸಾಂಪಲ್ ವಿ ವಿಲ್ ಟೆಲ್ ಯು 1 2 3 4 5 6 7 8 9. ಎಸ್, ಆ್ಯಂಡ್ 1 2 3 4 5 6 7 8 9 ಇನ್ನೊಂದು ಯಾವ್ದು ಆಗಿದ್ರೆ, ಸೊ 0 ಇನ್ನೊಂದ್ಯಾವುದು. ಸೊ ಟೋಟಲ್ ಎಷ್ಟಿದೆ, 10. ದಿಸ್ ನಂಬರ್ ವಿಲ್ ಬಿ ರಿಪೀಟ್ ಫಾರ್ ಅ 2-digit ನಂಬರ್, 3-digit ನಂಬರ್, 4-digit ನಂಬರ್, 5, 6 ಆಲ್ ಡಿಜಿಟ್ ನಂಬರ್. ವಿ ವಿಲ್ ಯೂಸ್ ದಿಸ್ ಓನ್ಲಿ ನಂಬರ್ 1 to 0 to 9 ನಂಬರ್ ನ ಯೂಸ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದಲ್ಲ, ಸೊ ವಿ ವಾಂಟ್ ಟು ರೈಟ್ 10 ಮೀನ್ಸ್ ವಾಟ್ ವಿಲ್ ಡೂ, ವಿ ವಿಲ್ ಟೇಕ್ ದಿಸ್ 1 ಅಂಡ್ ದಿಸ್ 0. We have want to write 9:55. So 9:55, 5 to 10. Yes, means only in number system 0 to 9 number. So 1 to 9 तक number है. So ऐसे ही हिंदी में भी क्या है, मैं आपको 1 to 10 तक number के बारे में आज आपको बताऊंगी और इधर लिख कर दूंगी. Yes, तो आपको क्या करना है कि पहले 1 से 10 तक नंबर को लिखने के लिए सीखना है, वैसे ही आपको
बोलने के लिए सीखना है. आई होप ऑल यू नो बट समवन डोंट नो बिकॉज एवरी टाइम यू आर यूजिंग इन कन्नड़ और हिंदी कन्नड़ और इंग्लिश ओनली. इन द कन्नड़ सब्जेक्ट वी विल यूज समवेयर वी विल यूज एलो वन कड़े अपि तपि यूज मी कन्नड़ ಹೌದಲ್ಲ ಈ ಕನ್ನಡ ನಂಬರ ಯೂಸ್ ಮಾಡೋದೇ ಇಲ್ಲ ನಾವು. ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಬರಿಬೇಕಾದ್ರೂ ಇದೇ ಹಾಕ್ತೀವಿ, ಇಂಗ್ಲೀಷಲ್ಲಿ ಬರಿಬೇಕಾದ್ರೂ ಇದೇ ಹಾಕ್ತೀವಿ, ಹಿಂದಿಯಲ್ಲಿ ಬರಿಬೇಕಾದ್ರೂ ಇದೇ ಈ ನಂಬರನ್ನೇ ಹಾಕ್ತೀವಿ. ಸೊ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಏನು ಮಾಡೋಣ ಈಗ, ನೆಕ್ಸ್ಟಿಂದ ನಾವು ಹಿಂದಿಯಲ್ಲಿ ಬರಿಬೇಕಾದ್ರೆ ಹಿಂದಿ ನಂಬರ್ ಹಾಕಿ ಬರೆಯೋಣ. ಸೊ ಇಟ್ ವಿಲ್ ಬಿ ಅ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಫಾರ್ ಅಸ್, ಗೊತ್ತಾಯ್ತಾ? ಸೊ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಐ ವಿಲ್ ಗಿವ್ ಯು ಯುವರ್ ಹಿಂದಿ ನಂಬರ್. ಸೊ ಆಲ್ ಆಫ್ ಯು ಓಪನ್ ಯುವರ್ ಹಿಂದಿ ಎಕ್ಸ್ ಡಬ್ಲ್ಯೂ ಬುಕ್ ಆ್ಯಂಡ್ ಜಸ್ಟ್ ರೈಟ್ ಡೌನ್. ಎಸ್ ದೇಖಿ ಇದರ್ एक दो तीन चार पाँच छ सात आठ नौ दस. यस लिखते हैं अभी एक दो. यस समवेयर वी विल टेल दो और दोन. यस दो तीन चार पांच. पांच यहाँ क्या है कि है पांच में एक कौन सा बिंदु है आप याद कीजिए. यहाँ क्या है एक चंद्र बिंदु है. यहाँ चंद्र बिंदु है. पांच छः सात आठ नौ दस. यहाँ क्या है कि एक से दस तक नंबर एक दो तीन चार पाँच छ सात आठ नौ दस. यस मैं आज एक से दस तक इतना दूंगी क्योंकि आपको यहाँ से यहाँ तक आएगा तो सभी नंबर लिखने के लिए आएगा. यस वी विल कॉल अ नेम आ सेपरेट. यस हाउ वी विल कॉल एलेवन ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह सोलह सत्रह अठारह उन्नीस बीस ऐसा ही होता है. यस सो दैट वी विल सी इन द नेक्स्ट. सो फर्स्ट एक हाउ टू राइट एक. हम एक कैसे लिखते हैं सर? एक कैसे लिखते हैं आप एक बार इधर देखिए, मैं आपको दिखाती हूँ एक कैसे लिखते हैं. सो लाइक टू यू विल राइट लाइक दैट एक एक. यस देन टू लिटिल बिट यू हैव टू गिव लेंथी स्वल्प उद्दवाणी ಬಿಡಬೇಕು. टू ಹಾಗಂತ ಒಂದು ಲೈನ್ ಇದೆ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಲೈನ್ ಇದೆ ಅಂದ್ರೆ ಅದರೊಳಗೆ ಬರ್ತಿರ್ಬೇಕು टू. ಎಲ್ಲಿ ಬಿಟ್ಟು ಇಲ್ಲಿಂದ ಉದ್ದ ವ್ಯಾಯಾಮ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಕೆಳಗಕ್ಕೆ ಬರಬಾರದು. ಎಸ್ ಉಸ್ಕೆ ಬಾದ ಅಂತ ಹೇ ತ್ರೀ. ಇಟ್ ಈಸ್ ವೆರಿ ಈಸಿ. ಸೊ ಹೌ ಯು ವಿಲ್ ರೈಟ್ ಇನ್ ತ್ರೀ ಲೈಕ್ ದಟ್ ಓನ್ಲಿ ತ್ರೀ ಈಸ್ ದೇರ್. ಎಸ್ ತ್ರೀ तीन तीन तीन. यस चार. सो अदु कूड़ा लिटिल बिट से चार. देन पांच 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 पांच. हाउ यू विल राइट प नो प. हाउ यू विल राइट लाइक दैट ओनली इफ यू प लाइक राइट प एंड टेक डाउन आउटसाइड. छे कैसे लिखते हैं? सॉरी छे है छे छे. देन सात. हम मात्रा ऊ के मात्रा देते हैं ना, ऊ के मात्रा. आप ये याद रखिए ऊ के मात्रा के मात्रा को याद रखिए और ऊ के मात्रा को आप इधर डालना चाहिए. ये ऊ का मात्रा नहीं है. डोंट थिंक दैट इज अ ऊ का मात्रा. सो आई एम गिविंग आइडिया हाउ टू राइट और हाउ टू रिमेंबर दिस नंबर. यस ऊ का मात्रा सॉरी ऊ का मात्रा कैसे डालते हैं? जस्ट यू हैव टू राइट अपसाइड सिमिलर टू सिक्स. सिक्स तो स्वल्प सिमिलर रहते हैं बट दिस इज नॉट अ सिक्स. यस देन आठ आठ. यस लिटिल बिट स्लैंट यू हैव टू राइट आठ. Yes, so 8.
ಗೊತ್ತಾಯ್ತು ಜಸ್ಟ್ ನಾವೀಗ ಯು ಬದಲಿಗೆ ಹೋಗ್ತೀವಲ್ಲ ಅದರ ಜಸ್ಟ್ ಸ್ಲ್ಯಾಂಟ್ ಆಗಿ ಹಾಕಿ ಎಸ್ ಡೋಂಟ್ ಥಿಂಕ್ ದಿಸ್ ಇಸ್ ಒನ್ ಆಫ್ ಆರ್ಟ್ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಬೇಡ್ರಿ ದಿಸ್ ಇಸ್ ಅ ನಂಬರ್ ದೆನ್ ನೌ ಸೊ ಸಿ ಹಿಯರ್ ನೌ ವೆನ್ ಯು ವಿಲ್ ರೈಟ್ ನೌ ಜಸ್ಟ್ ಸಿ ಜಸ್ಟ್ ಹೌ ಯು ವಿಲ್ ಡ್ರಾ ಅ ನಂಬರ್ಸ್ ಆರ್ ಅ ಪಿಕ್ಚರ್ ಸೊ ಲೈಕ್ ಜಸ್ಟ್ ನಾವೇನು ನಂಬರ್ ಡ್ರಾ ಮಾಡ್ತಾರ ಜಸ್ಟ್ ನಾವು ಹಿಯರ್ ವಿ ವಿಲ್ ರೈಟ್ ಒನ್ ದಟ್ ಇಸ್ ದ ಹಾಫ್ ಪೋರ್ಷನ್ ಉಲ್ಟಾ ಬ್ಯಾಕ್ ಸೈಡ್ ಪೋರ್ಷನ್ ನಾವು ಹೆಂಗೆ ಬರ್ತೀವೋ ಆ ಥರ ಇರುತ್ತೆ ಉಲ್ಟಾ ಮಾಡಿದ್ರೆ ನಾವು ಇವಾಗ ಈಗ ಒನ್ ಬರ್ತೀವೋ ಅದನ್ನ ಹಿಂಗೆ ಬಂದಿದ್ದು ಗೊತ್ತಾಯ್ತಾ ಸೊ ಸಿ ಹಿಯರ್ ನೈನ್ ಸೊ ನೈನ್ ಆರ್ ನೌ ದಸ್ ದ ಏಟ್ ಶೂನ್ಯ ಏಟ್ ಶೂನ್ಯ एक शून्य यस यहाँ क्या है एक से दस तक नंबर यस आप सबको शायद आता होगा पर आपको भूल ना जाना है इसलिए मैं और एक बार आपको क्या कर रही हूँ कि रिमाइंड कर रही हूँ जब भी आप हिंदी लिखोगे जब भी आप हिंदी क्वेश्चन आंसर या शब्द या कोई कुछ भी लिखोगे तो आपको क्या करना है कि हिंदी का नंबर ही डालना चाहिए इससे आपको क्या मालूम हो जाएगा या क्या पता चलेगा कि हिंदी में भी नंबर है हिंदी में भी क्या हम उसे क्या कहते हैं कि संख्या कहते हैं तो हिंदी में भी संख्या है और हम उसे भी क्या करना चाहिए कि डेली लाइफ में यूज करना चाहिए डेली लाइफ में मीन्स व्हेन वी विल राइट अ हिंदी देन वी हैव टू यूज दिस नंबर ओनली ये तो एक से दस तक हो गया यस उसके बाद ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह सोलह सत्रह अठारह उन्नीस बीस Yes, like that only all the numbers will be going on. So till that you wrote, ishtanga ela raita? After that I will introduce you something new. Yes, okay. So shall I run? Okay, you have to write in your HW book this today. I will give you this only homework. Yes, ये तो क्या है? Basic में आता है. सो आपको क्या करना है कि स्कूल आकर अपना बुक कलेक्ट करना चाहिए यू हैव टू कम टू स्कूल एंड कलेक्ट योर बुक टिल दैट तो नेक्स्ट ऑनवर्ड्स वी विल स्टार्ट अ लेसन ओनली सो बिकॉज बुक्स केम लेट सो वी आर टेकिंग अ लिटिल बिट स्लोली अ लेसन बिकॉज यू विल नॉट टेक मीन्स बुक्स मीन्स इफ वी आर टीचिंग दैट इज ऑल्सो वेस्ट बिकॉज यू हैव टू नो विच वन वी आर टीचिंग एंड विच वन यू आर लर्निंग यस ನೀವು ಯಾವುದನ್ನು ಕಲಿತಾ ಇದ್ದಿರ್ತು ಕಲಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಥವಾ ಅದು ಕ್ವಶನ್ ಆನ್ಸರ್ ಇರ್ತೋ ಓದೋದೇನು ಬರೆಯೋದೇನು ಎಲ್ಲ ಬುಕ್ ನೋಡ್ಕೊಂಡೆ ಮಾಡೋದ್ರಿಂದ ಸ್ವಲ್ಪ ಸ್ಲೋ ಆಗಿ ಹಿಂದಿಯನ್ನು ಹೇಳಿರ್ತೀವಿ ಸೊ ಇವಾಗ ಬಟ್ ಇವಾಗ ಏನಾಗಿದೆ ಅಂದರೆ ಹಿಂದಿ ಬುಕ್ಸ್ ಬಂದಿದೆ ಸೊ ಆ್ಯಂಡ್ ವಿ ಇನ್ಫಾರ್ಮ್ ಯು ಆಲ್ಸೋ ಸೊ ಏನು ಮಾಡಬೇಕು ಬಂದು ಹಿಂದಿ ಬುಕ್ಸನ್ನು ಕಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಹಿಂದಿ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ ನೈನ್ತ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡರ್ಡ್ ಎಲ್ಲ ಬುಕ್ಸ್ ಬಂದಿದೆ ಸೊ ಕಲೆಕ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗೋದು ಸೊ ಟುಡೇ ಐ ವಿಲ್ ಇಂಟ್ರೊಡ್ಯೂಸ್ ಯು ಯುವರ್ ಹಿಂದಿ ಬುಕ್ಸ್ ದೇರ್ ಆರ್ ಟೂ ಬುಕ್ಸ್ ಆರ್ ದೇ ಸೊ ಏನಿದೆ ಟೂ ಬುಕ್ಸ್ ಇದೆ So here two books are there Hindi. So I will tell you about that. Yes, if this one clear means next two will not get a confusion. ಇದು ಯಾಕಪ್ಪ ಹಿಂದಿ ಎರಡು ಬುಕ್ ಇದೆ ಅಂತ ಏನು ನೀವು ಥಿಂಕ್ ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಸೊ ಇದು ಯಾಕೆ ಹಿಂದಿ ಎರಡು ಬುಕ್ ಇದೆ ಮತ್ತು ಅದರಲ್ಲಿ ಏನಿದೆ ಜಸ್ಟ್ ಐ ವಿಲ್ ಇಂಟ್ರೊಡ್ಯೂಸ್ ಯು ದ್ಯಾಟ್ ಒನ್ ಎಸ್ ಸೊ ಇಫ್ ಸಮ್ಒನ್ ಇಫ್ ಯು ಹ್ಯಾವ್ ಅ ಬುಕ್ಸ್ ಮೀನ್ಸ್ ಜಸ್ಟ್ ಯು ಸಿ ಇಫ್ ಯು ಡೋಂಟ್ ಹ್ಯಾವ್ ಬುಕ್ ಮೀನ್ಸ್ ವೆನ್ ಯು ವಿಲ್ ಗೆಟ್ ದ ಬುಕ್ಸ್ ಜಸ್ಟ್ ಒನ್ಸ್ ಯು ಹ್ಯಾವ್ ಟು ರಿಕಾಲ್ ಆರ್ ಒನ್ಸ್ ಯು ಹ್ಯಾವ್ ಟು ಸಿ ದಿಸ್ ವಿಡಿಯೋ ಒನ್ ಮೋರ್ ಟೈಮ್ ವಾಟ್ ಐ ಆಮ್ ಟೆಲ್ಲಿಂಗ್ ಅಬೌಟ್ ದಿಸ್ ಬುಕ್ ಜಸ್ಟ್ ಯು ಹ್ಯಾವ್ ಟು ರಿಕಾಲ್ ಎಸ್ ಯಹ ಭಾಗ ಒನ್ ಭಾಗ ಒನ್ ಕಕ್ಷಾ ನೌ ಕಿ ಔರ್ ನವ್ವಿ ಕಕ್ಷಾ ಭಿ ಬೋಲ್ತೆ ಹಮ್ ಕಕ್ಷಾ ನೌ ಕೆ ಲಿಯೇ ಹಿಂದಿ ಕ್ಯಾ ಹೇ ಹಿಂದಿ ದ್ವಿತೀಯ ಭಾಷಾ ಕಿ ಪಠ್ಯ ಪುಸ್ತಕ ಹೇ ಸೊ ದಿಸ್ ಇಸ್ ಅ ಬುಕ್ ಆಫ್ ಅ ಸೆಕೆಂಡ್ ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜ್ ಆಫ್ ಹಿಂದಿ ಬುಕ್ ಆಫ್ ನೈನ್ತ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡರ್ಡ್ ಸೊ ಇಸ್ಮೇ ಆಪ್ ದೇಖ್ ಸಕ್ತೆ ಹೋಗಿ ಪಾಠ ಸೂಚಿ ಹೇ ಸೊ ಪಾಠ ಸೂಚಿ ಕೋ ಆಪ್ ದೇಖ್ ರಹೇ ಹೋ ನಾ ಸೊ ಇಸ್ ಪಾಠ ಮೇ ಇಸ್ ಬುಕ್ ಮೇ ಕ್ಯಾ ಹೇ ಕಿ ಸೊ ಪಾಠ ಸಂಬಂಧಿತ ಯಾ ಕಥಾ ಸಂಬಂಧಿತ ಯಾ ಪದ್ಯ ಸಂಬಂಧಿತ ಆಪ್ಕೋ ಪಾಠ ದಿಯಾ ಗಯಾ ಹೇ ಯಾ ಪದ್ಯ ದಿಯಾ ಗಯಾ ಹೇ ಎಸ್ ಸಿ ಹಿಯರ್ ಐ ವಿಲ್ ರೀಡ್ ಒನ್ಸ್ ಅಂಡ್ ಜಸ್ಟ್ ಐ ವಿಲ್ ಇನ್ಫಾರ್ಮ್ ಯು ಸೊ ಕ್ಯಾ ಕಿ ವರ್ತಮಾನಕ್ಕೆ ಬಾರೆ ಮೇ ವರ್ತಮಾನ ಅಂದರೆ ಸೊ ಈಗ ನಡೀತಾ ಇದೆ ಅಟ್ ಪ್ರೆಸೆಂಟ್ ಎಸ್ ಭೂತಕಾಲ ಭವಿಷ್ಯತ್ ಕಾಲ
एंड वर्तमान काल. सो वर्तमान काल क्या है कि अभी जो चालित है, अभी जो हो रहा है, इसे हम क्या कहते हैं कि वर्तमान काल कहते हैं. सो उस वर्तमान काल में हुए क्या कि अध्ययन करने का एक क्या है पाठ्यक्रम है, मतलब आजकल क्या हो रहा है उसके आधारित इसमें क्या है कि कथा है, उसके आधारित इसमें क्या है कि पद्य है और गद्य है, सब कुछ है. सो यहाँ की प्राकृतिक सॉरी प्रक्रिया की आधार अनुरूप अध्यापक बने की प्रक्रिया के स्वरूप किया गया है. सो क्या है कि हमारी प्रचलित विद्यमान को लेकर यहाँ ये स्वरूप किया गया है कि ये रचना किया गया है. और इससे हम क्या कर सकते हैं कि हमारा बौद्धिक मत भी बहुत होता है, बौद्धिक शक्ति भी होता है. यहाँ पाठ सूची में आप देख रहे हो कि उसमें दो तरह की है, गद्य खंड और काव्य खंड. इस गद्य खंड में गद्य का पाठन, गद्य लेसन्स पाठगे हाउल. सो इन दैट पाठ पाठ हाउ मेनी एट लेसन्स आर देर. सो इन दैट एट लेसन्स आर देर. सो सी दियर राम विलास शर्मा, उनका क्या है धूल, उनका राम विलास शर्मा यहाँ एक क्या है कि कवि का नाम है और कवयित्री का नाम है. इसके आगे एक कवय ए पद्य और एक गद्य किसने लिखा है इसका आपको शॉर्ट से संश्लेषण किया गया है. हम यहाँ यशपाल, देन बचेंद्री पाल, शरद जोशी, धीरंजन मालवे, काका कालेलकर, देन गणेश शंकर विद्यार्थी, स्वामी आनंद. तो यहाँ क्या है कि आठ कवियों का नाम है, आठ कवि लेखककार का नाम है. उन लोगों ने क्या किया है कि यहाँ गद्य खंड को लिखा है. धूल, दुख का अधिकार, आमले सॉरी एवरेस्ट मेरी विशाल, सॉरी एवरेस्ट मेरी शिखर यात्रा, नेक्स्ट तुम कब आओगी अतिथि, वैज्ञानिक चेतना की वाहक, चंद्रशेखर बैकंठ रामन, देन खिचड़ी का काव्य, धर्म की आन, शुक्रतारे के सामना. यहाँ क्या है कि गद्य भाग है, गद्य. तो उसके नीचे आता है काव्य का पाठन, काव्य मतलब पद्य भाग है. तो यहाँ भी क्या है कि काव्य में भी आपको एक दो तीन चार पाँच छः सात सात आपको क्या मिल सकता है कि गद्य पद्य मिल सकता है. यहाँ आपको पता चला ना, मैं यहाँ नेक्स्ट से प्रथम पार्ट चालू हो जाएगा, फर्स्ट लेसन विल बी स्टार्ट ऑन नेक्स्ट क्लास. सो यू हैव टू बी रेडी विथ वी प्रिपेयर विथ योर हिंदी टेक्स्ट बुक. यस, सो आई एम इंट्रोड्यूसिंग यू, अदरवाइज आई विल स्टार्ट लेसन टुडे ओनली. देन नेक्स्ट यहाँ कक्षा नवी के लिए और नाइन्थ क्लास के लिए हिंदी ब पार्ट और बी पार्ट, वी विल कॉल अ पार्ट एंड बी पार्ट लाइक दैट ओनली. दैट इज ऑल्सो भाग वन एंड दिस इज ऑल्सो भाग वन. इन दैट भाग वन ए पार्ट एंड दिस इज अ बी पार्ट, राइट. सो इन दैट दिस बी पार्ट दिस इज ऑल्सो हिंदी बुक. इन दैट भाग आई विल शो यू. सो हियर आप देख सकते हैं, इधर आप देख सकते हैं कि इसमें क्या है कि सिक्स कथा है, सिक्स और सिक्स लेसन्स आर देयर. दैट लेसन इज बेस्ड ऑन, सो क्या है कि यहाँ लेसन, यहाँ भी क्या है कि हमारा बौद्धिक क्षमता के बारे में हमें बोला गया है, बौद्धिक के और वर्तमान के बारे में भी हमें बोला गया है कि, और इसे हमें क्या करना है कि अभी हुए अभी जानकारी में होने वाला विशेषताओं के बारे में भी हमें क्या किया गया है यहाँ बताया गया है. और हमें क्या है कि यहाँ विभिन्न साहित्यासक्ति साहित्य के बारे में भी बताया गया है. और साहित्य में बहुत विध होते हैं, साहित्य मतलब हम संगीत साहित्य बोलते हैं और लेखक का साहित्य है, उन लोगों का यहाँ क्या किया है कि परिचय या उनके बारे में यहाँ दिया गया है. और जीवन में हम कैसे मौल्य को रखना चाहिए, कैसे मौल्य को हमें जीवन में रूप करना चाहिए, इसके बारे में भी यहाँ दिया है. सो मॉरल ऑफ सम मॉरल स्टोरीज और सम मॉरल थिंग्स, सो वी हैव टू टेक दैट मॉरल थिंग्स ऑन दैट पर्टिकुलर पर्सन और पर्टिकुलर व्हाट इन सिचुएशन. यस, मॉरल इज वेरी इंपॉर्टेंट टू इन आवर लाइफ. सो इफ मॉरल इज नॉट देयर मीन्स वी विल फील अ व्हाट एम्प्टी ओनली,
ಇದೆಲ್ಲ ಮಾರಲ್ ಅಂದರೆ ಒಂದೇನು ಒಳ್ಳೆಯ ಮಾರಲ್ ಅಂದರೆ ಸಂದೇಶ, ಒಳ್ಳೆಯ ಸಂದೇಶ, ಅದರ ನೈತಿಕ ಮೌಲ್ಯಗಳು. ಸೊ ಅದು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಇರಬೇಕು. ಅದನ್ನು ಕೂಡ ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ ಈ ಬುಕ್ಕಿನಲ್ಲಿ ಅಥವಾ ಈ ಪಾಠದಲ್ಲಿ ಬರುವಂಥ ಕೆಲವು ಪಾಠಗಳಲ್ಲಿ ಅದನ್ನ ಅಳವಡಿಸಿದ್ದಾರೆ ಅದಲ್ಲ. ಆದರೆ ಏನು ಕನ್ಫ್ಯೂಷನ್ ಮಾಡ್ಕೋಬೇಡಿ, ಎರಡೆರಡು ಬುಕ್ ಯಾಕಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಜಸ್ಟ್ ಫಾರ್ ಯುವರ್ ನಾಲೆಜ್ ಓನ್ಲಿ, ದಟ್ ಈಸ್ ಪಾರ್ಟ್ ಒನ್ನಲ್ಲಿ ಪಾರ್ಟ್ ಎದಲ್ಲಿ ಏನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಎ ಪಾರ್ಟ್, ದಿಸ್ ಇಸ್ ಆನ್ಸರ್ ಇಸ್ ಬಿ ಪಾರ್ಟ್. ಸೊ ಐ ವಿಲ್ ನಾಟ್ ವೇಸ್ಟ್ ಯುವರ್ ಟೈಮ್. ಸೊ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಆನ್ವರ್ಡ್ಸ್ ಐ ವಿಲ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಅ ಲೆಸನ್. ಸೊ ಬಿ ರೆಡಿ ವಿತ್ ಯುವರ್ ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಬುಕ್ ಆ್ಯಂಡ್ ಟುಡೇ ಐ ವಿಲ್ ಗಿವ್ ಯು ಹೋಮ್ವರ್ಕ್. ವಾಟ್ ಯು ರೋಟ್ ಟುಡೇ? ನಂಬರ್ಸ್ ಓನ್ಲಿ. ಸೊ ಐ ಟಾಟ್ ಯು, ಐ ಟೀಚ್ ಯು ಲಿಟ್ಲ್ ಬಿಟ್ ಓನ್ಲಿ. ಎಸ್, ಒಂದು 5 ನಿಮಿಷ ನಿಮ್ಗೆ ಕಲ್ಸಿದ್ದೀನಿ ನಾನು. ಅದನ್ನ ಓದೋದು ಹೇಗೆ, ಅದನ್ನ ಮಾಡೋದು ಹೇಗೆ ನೋಡ್ಕೋಬೇಕು. ಮತ್ತು ನಿಮ್ಮ ಮೊಬೈಲಲ್ಲಿ ಅಥವಾ ಗೂಗಲಲ್ಲಿ ಅಥವಾ ನಿಮ್ಮದು ಚಾರ್ಟ್ ಬುಕ್ಕಲ್ಲಿ ಅಥವಾ ಹಿಂದಿ ಬುಕ್ಕಲ್ಲಿ ಓಲ್ಡ್ ಪ್ರೀವಿಯಸ್ ಹಿಂದಿ ಬುಕ್ಕಲ್ಲಿ ನಂಬರ್ಸ್ ಇದ್ರೆ ಅದನ್ನು ಕೂಡ ಓದ್ಕೋಬೇಕು. ಮತ್ತು ನಾನು ಮೊಬೈಲ್ ಹೇಳಿದಂತ ಮ್ಯಾಮ್ ಮೊಬೈಲಲ್ಲಿ ನೋಡಿದಂಥ ಮೊಬೈಲಲ್ಲಿ ಇಷ್ಟೇ ಓದೋದಲ್ಲ. ಇಫ್ ಯು ಡಿಂಟ್ ಗಾಡ್ ಅಂದರೆ ನಿಮಗೆ ಇಲ್ಲಪ್ಪ, ಎಲ್ಲೋ ಬುಕ್ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ ಅಥವಾ ಬುಕ್ ಸ್ಟಾಲಲ್ಲಿ ಹಿಂದಿ ಒಂದೇನು ಬುಕ್ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ, ಗೊತ್ತಾಗಿಲ್ಲ ನಿಮಗೆ ಅಂದರೆ ಅಷ್ಟೇ ನೋಡ್ರಿ, ಇಲ್ಲಾದರೆ ಬರೀಬೇಕು ನೀವೇ. ಸೊ ಹೋಮ್ವರ್ಕ್ ರೈಟ್ ನಂಬರ್ಸ್. ಸೊ ಐ ವಿಲ್ ಗಿವ್ ಯು 1 to 100 ಐ ವಿಲ್ ರೈಟ್ ಇನ್ ಹಿಂದಿ ಓನ್ಲಿ. 1 to ಎಕ್ಸ್ ಹಂಡ್ರೆಡ್ ಅಂದರೆ ಏನಂತೀವಿ ನಾವು ಗೊತ್ತಿದೆ ಯಾರಿಗಾದರೂ? ಎಸ್, 100 ತಗ ನಾವೇನು ಬರಬೇಕು? आपको क्या करना है कि एक से 100 तक नंबर लिखना है. सर आपको क्या दो बार लिखना है? आई विल राइट इन 2 टाइम, दैट इज ऑल्सो इन हिंदी ओनली. 2 टाइम, दो बार आपको क्या करना है, एक से 100 तक लिखना है. यस, एंड बी रेडी विथ योर टेक्स्ट बुक. नेक्स्ट टाइम ऑनवर्ड्स आई विल टेक फर्स्ट लेसन. यस, सो थैंक यू.